नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अविनाश पाटील, बापूसाहेब डी पुते माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वलवाडी, तालुका जिल्हा धुळे, आपलं मनापासून आजच्या ई लर्निंगच्या सेशनमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, इयत्ता 8वीच्या पाठ्यपुस्तकातील 1.2 अँड्रोक्लिस अँड द लायन या पाठावर आधारित लँग्वेज स्टडी आणि त्या लँग्वेज स्टडीमध्ये विचारला गेलेला ऑक्झिलरी व्हर्ब्स हा टॉपिक आज आपण समजून घेणार आहोत. सुरुवातीला ऑक्झिलरी व्हर्ब्स म्हणजे नेमकं काय ते समजून घेत असताना मित्रांनो, इंग्रजीमध्ये क्रियापदाचा हा दुसरा प्रकार आहे, ज्याला आपण मराठीमध्ये सहाय्यकारी क्रियापद म्हणत असतो. याचे प्रकारसुद्धा आहेत, ते आपल्याला आज या ठिकाणी समजून घ्यायचे आहेत. त्याचे डेफिनेशनबद्दल सांगताना आपल्याला म्हणता येईल का व्हर्ब्स दॅट हेल्प टू फॉर्म टेन्सेस, मूड्स अँड व्हॉइसेस आर कॉल्ड ऑक्झिलरी व्हर्ब्स. अशी क्रियापदं जी काळ बनवण्यासाठी मूड्स आणि व्हॉइसेस प्रयोग बदलण्यासाठी ज्यांचा उपयोग होत असतो त्यांना आपण सहाय्यकारी क्रियापदं म्हणजेच ऑक्झिलरी व्हर्ब्स किंवा हेल्पिंग व्हर्ब्स म्हणत असतो. फॉर एक्झाम्पल, याची काही उदाहरणं आहेत: बी, कॅन, मे, विल, etc etc. मित्रांनो, ऑक्झिलरी व्हर्ब्सच्या संदर्भात सांगत असताना या ठिकाणी सुरुवातीला आपण याचे जे 2 प्रकार आहेत त्यापैकी प्रायमरी ऑक्झिलरीज या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. मग या प्रायमरी ऑक्झिलरीजमध्ये या ठिकाणी बी, ज्यांना आपण टू बीची रूपं म्हणत असतो, त्यानंतर दुसरं महत्त्वाचं प्रायमरी ऑक्झिलरी आहे डू, टू डूची रूपं ज्यांना आपण म्हणत असतो, आणि नंतर थर्ड आहे ते म्हणजे हॅव. बी, डू आणि हॅव यांची जी वेगवेगळी रूपं आहेत ती प्रायमरी ऑक्झिलरीजमध्ये मोडली जातात. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी आपण काही उदाहरणं पाहणार आहोत. शी इज अ स्टुडंट ऑफ क्लास 8. तर या ठिकाणी मित्रांनो, इज हे जे टू बीचं रूप आहे हा प्रायमरी ऑक्झिलर बी या गटामध्ये मोडतो. दुसरं सेंटेन्स आपल्यासमोर आहे, ही डज हिज वर्क वेल. या ठिकाणी डज टू डूचं रूप, आणि नंतर थर्ड सेंटेन्स आय हॅव अ कोल्ड. या ठिकाणी टू हॅवचं रूप. या ठिकाणी बीचं रूप आहे इज पहिल्या सेंटेन्समध्ये, सेकंड सेंटेन्समध्ये डज हे टू डूचं रूप आणि हॅव हे टू हॅवचं रूप. तर या पद्धतीने आपल्याला ही 3 उदाहरणं सांगता येतील. यामध्ये फॉर्म्स ऑफ बी तुमच्या मनात विचार आला असेल का नेमकी टू बीची रूपं कोणती प्रायमरी ऑक्झिलरीजमध्ये. तर यामध्ये मित्रांनो, वर्तमानकाळी टू बीची रूपं 3 आहेत, ॲम इज आर, भूतकाळी 2 आहेत, वॉज आणि वर, आणि भविष्यकाळी विल बी किंवा शाल बी. त्याचबरोबर या ठिकाणी टू डूची रूपंसुद्धा आपण पाहणार आहोत. फॉर्म्स ऑफ डू, डू, डज, डीड. वर्तमान काळामध्ये डू आणि डजचा आपण उपयोग करत असतो, आणि डीड हे भूतकाळी आहे. अँड देन नंतर टू हॅवची रूपं फॉर्म्स ऑफ हॅव, हॅव, हॅज आणि हॅड. हॅव, हॅज वर्तमानकाळी आणि हॅड भूतकाळी. तर या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी प्रायमरी ऑक्झिलरी व्हर्बच्या बाबतीत सांगता येईल. याच्यावर आधारित एक ॲक्टिव्हिटी आपल्याला या ठिकाणी विचारली जाऊ शकते, प्रश्न विचारले जाऊ शकतात, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी दुसरा जो प्रकार आहे याच्यामध्ये मॉडेल ऑक्झिलरी व्हर्ब्स, ऑक्झिलरीची जे 2 रूप आहेत, प्रायमरी ऑक्झिलरी आणि मॉडेल ऑक्झिलरी. तर त्या संदर्भात आज आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. मॉडेल ऑक्झिलरी, मग याच्या बाबतीत सांगताना आपल्याला म्हणता येईल मित्रांनो, मॉडेल ऑक्झिलरीज आर यूज्ड व्हेन वी वॉन्ट टू इंडिकेट आवर ॲटिट्यूड टुवर्ड्स व्हॉट वी आर सेईंग. आपल्याला जे सांगायचं असतं ते सूचित करण्यासाठी मॉडेलचा आपण उपयोग करत असतो. त्याची डेफिनेशन आहे, देर आर अदर ऑक्झिलरी व्हर्ब्स विच डू नॉट स्टँड अलोन इन अ सेंटेन्स. जे एकाकी वाक्यामध्ये येत नसतात. यस, स्टँड अलोन इन अ सेंटेन्स. दे आर अकंपनी मेन ॲक्शन व्हर्ब्स. जे मुख्य क्रियापदासोबत येत असतात. दीज आर कॉल्ड मॉडेल ऑक्झिलरी व्हर्ब्स. त्यांना आपण मॉडेल ऑक्झिलरी व्हर्ब असं म्हणत असतो. याची उदाहरणं आपण पाहणार आहोत. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी काही उदाहरणं आपल्याला या ठिकाणी त्याची सांगता येतील. ती उदाहरणं या पद्धतीने मॉडेल ऑक्झिलरीज यामध्ये कॅन, कुड, देन शाल, शूड, देन विल, वूड, नेक्स्ट, मस्ट, मे, नीड, माइट, अशा प्रकारची आपल्याला ही मॉडेल ऑक्झिलरीज या ठिकाणी सांगता येतील. मित्रांनो, याचे काही उदाहरणं आपण पाहणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, ही कॅन वर्क हार्ड. सेकंड सेंटेन्स आहे, ही विल वर्क हार्ड. थर्ड वन, ही मस्ट वर्क हार्ड. तर या पद्धतीची ही जी सेंटेन्सेस होती या वाक्यांमध्ये आपण पाहिलं का त्या ठिकाणी जे दिलेले व्हर्ब्स होते ते मुख्य क्रियापदाशी जोडून आलेली होती. यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. अंडरलाईन द ऑक्झिलरी व्हर्ब्स इन द फॉलोइंग सेंटेन्सेस. यामध्ये ऑक्झिलरी व्हर्ब्सला त्यांनी अंडरलाईन करायला सांगितलेलं आहे. पहिलं वाक्य आहे, वी हॅव अ हॉलिडे टुमारो. सेकंड सेंटेन्स, रीना इज इंजुर्ड बॅडली.
Third sentence, you must wear clean clothes. Fourth one, she should talk politely. They did not help me. Next, a big thorn had pierced the lion's toe. The lion was caged. Androcles did not like his master. They could not leave him आणि he would no longer be slave. अशा प्रकारची 10 वाक्यात आणि या 10 वाक्यांमध्ये आता जस्ट आपण जे प्रायमरी आणि मॉडेल ऑक्झिलरी पाहिल्या तर त्या सहज तुम्हाला सांगता येतील मित्रांनो. पहिल्या सेंटेन्समध्ये हॅव हे ऑक्झिलरी आलेली, सेकंडमध्ये इज प्रायमरी ऑक्झिलरी आहे, मस्ट मॉडेल ऑक्झिलरी आहे, शूड मॉडेल ऑक्झिलरी आहे, टॉक या क्रियापदासोबत आलेली, डीड हे प्रायमरी ऑक्झिलरी आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. दॅन अ बिग थॉर्न हॅड पियर्स, हॅड ही ऑक्झिलरी आहे. द लायन वॉज केज वॉज ऑक्झिलरी आलेली, डीड आलेली आहे, पुन्हा कुड आणि वूड. तर या प्रकारे आपण या सेंटेन्सेसमध्ये ऑक्झिलरी सांगू शकतो. या पद्धतीने मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अँड्रोक्लिस अँड द लायन या पाठातला लँग्वेज स्टडीचा पार्ट हा समजून घेतला आहे. आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्स अ लॉट.